काम छान वाटलं.
स्विफ्ट डिझायर आपली 2012चं मॉडेल आहे. गाडीची कंडिशन खूप हे झाली होती. असं आम्हाला आमच्या डोक्यात प्लॅन होता की नवीन गाडी घ्यावी. जेव्हा आम्ही भाऊंच्या गॅरेजला भेट दिली त्यावेळेस बाकीच्या गाड्या बघून आम्हाला अशी कल्पना सुचली का गाडी भाऊंकडेच बनवून घ्यायची. आम्हाला अगोदर केलेल्या गाड्यांचे काम वगैरे भाऊंनी दाखवले आम्हाला ते समाधानकारक वाटले. पण आज जे गाडी आम्ही बनवून स्वतः आता घेऊन जातोय आम्ही त्यांच्या कामावर पूर्णपणे समाधानी आहोत आणि भविष्यात त्यांना त्यांच्या वाटचालीस आमच्या बोरकर परिवारातर्फे खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो.